आगा खान पॅलेस पुणे. आगा खान पॅलेस पुण्यामधील एक महत्त्वाची ऐतिहासिक वास्तू आहे. या वास्तूची बांधणी 1892 ते 1897मध्ये झाली. स्वारगेटपासून साधारण 13 किमी अंतरावरती पुणे नगर रोडवरती ही वास्तू आहे. या वास्तूचं प्रवेशद्वार मोठं आहे. प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर डावीकडे भरपूर मोठी अशी पार्किंग आहे. तसेच उजवीकडे तिकीट घर आहे. भारतीयांसाठी 25 रुपये तर विदेशी नागरिकांसाठी 300 रुपये तिकीट दर आहे. ही वास्तू दर दिवशी सकाळी 9 ते संध्याकाळी 5:30 पर्यंत उघडी असते. पॅलेसचा परिसर अतिशय सुंदर आहे. रस्ते नीटनेटके तसेच आतमध्ये विविध प्रकारची मोठाली झाडे देखील दिसून येतात. सरळ रस्त्याने पुढे आल्यानंतर डावीकडे समाधीकडे जाणारा रस्ता तर उजवीकडे आगा खान पॅलेस दिसून येतो. 1892 ते 1897 या 5 वर्षाच्या कालावधीत ही भव्य वास्तू बांधण्यात आली. यासाठी त्या काळात एकूण 12 लाख रुपये खर्च आला. तसेच 1000 लोकांना रोजगारही मिळाला. राष्ट्रीय स्मारक असलेले हे पुण्यातील आगा खान पॅलेस ही एक ऐतिहासिक वास्तू आहे. पूर्वी ती येरवडा पॅलेस असंही ओळखली जात असे. वास्तूशी इमाम शाह, सुलतान मोहम्मद शाह, आगा खान तिसरे, महात्मा गांधी, कस्तुरबा गांधी, महादेवभाई देसाई अशी नावे निगडीत आहेत. आगा खान तिसरे म्हणजेच इमाम शाह मोहम्मद सुलतान शाह यांच्या पूर्वसुरींना पर्शियाच्या शहाने 1830मध्ये आगा खान हा किताब दिला. 1843मध्ये पर्शियाहून आगा खान पहिले भारतात आले. आगा खान दुसरे यांचा जन्म मुंबईचा. 1885मध्ये त्यांच्या मृत्यूनंतर सुलतान मोहम्मद शाह हे तिसरे आगा खान बनले. त्यानंतर ते एकूण 72 वर्ष इमाम पदावरती होते. दोन्ही महायुद्धात त्यांनी ब्रिटिशांना मदत केली. तसेच आगा खान तिसरे यांचा मुलगा पाकिस्तानचे वकील म्हणून संयुक्त राष्ट्रसंघात होते. आगा खान तिसरे यांनी 1890च्या सुमारास पुणे नगर रोडवरती ही जागा खरेदी केली. पुणे जिल्ह्यात तेव्हा दुष्काळ पडला असता लोकांना रोजगार मिळावा म्हणून ही देखील भव्य वास्तू उभारली असं सांगण्यात येते. प्रचंड मोठा द्वारमंडप तसे भव्य सभामंडपही इथे आहेत. इंग्रजी पद्धतीचे स्तंभ, इटालियन कारंजे, मुस्लिम पद्धतीचे जाळीदार नक्षी असे तेव्हा हे पॅलेस त्याचे वैशिष्ट्य राखून होते. नंतर दुसऱ्या महायुद्धात ब्रिटिशांनी ही वास्तू भारतीय सुरक्षा कायद्यान्वये ताब्यात घेतली. त्यानंतर 1942मध्ये चले जाओ ही चळवळ सुरू झाल्यानंतर सरकारने गांधीजी, कस्तुरबा, महादेवभाई देसाई, प्यारेलाल तसेच काही काळ जयप्रकाश नारायण तसेच सरोजिनी नायडू यांना देखील काही काळ ठेवण्यात आले. 9 ऑगस्ट 1942 पासून गांधीजींची कैद सुरू झाली. तेथेच गांधीजींनी उपवास पकडला. महादेवभाई देसाई यांचं 15 ऑगस्ट 1942मध्ये निधन झाले. तसेच 22 फेब्रुवारी 1944मध्ये कस्तुरबा गांधींचे निधन झाले. दोघांच्या साध्या समाध्या या पॅलेसमध्येच गांधीजींनी उभारल्या. त्यानंतर आता त्याला संगमरवरची साथ देण्यात आली. या वास्तूमध्ये महात्मा गांधी, कस्तुरबा गांधी, महादेवभाई देसाई यांच्या नित्य वापरातील वस्तू यांचं संग्रहालयच इथे बनवलेलं आहे. तसेच 1942च्या चले जाओ चळवळीमधली अनेक किताबे तसेच माहिती येथे पुरवण्यात आलेली आहे. गांधीजींची बैठक, लिहिण्याचे टेबल, रोजच्या वापरातील वस्तू, भांडी, चरखा, सुतकाच्या इथे साहित्य, अनेक जुने पुराणे फोटो या संग्रहालयात आपणास पाहता येतात. आज या वास्तूमध्ये गांधी सोसायटीचे कार्य चालते. 1969मध्ये ही वास्तू आगा खान चौथे यांनी भारत सरकारला सपोर्ट केली. नंतर हे पॅलेस महात्मा गांधी स्मारक निधी या संस्थेकडे आले. भारतीय पुरातत्व खात्याद्वारे 3 मार्च 2003 रोजी राष्ट्रीय स्मारक घोषित आणि सुरक्षित करण्यात आले. पुण्यामध्ये अशा अनेक गोष्टी, अनेक वास्तू सहजच उपलब्ध आहेत. तिथे अनेक ऐतिहासिक काही गोष्टी तसेच अनेक माहिती उपलब्ध आहे. तेव्हा नक्कीच भेट द्या.